श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण अगदी वेगळी आणि चविष्ट अशी टरबूजच्या आतील पांढरा गर किसून बनवलेली चविष्ट अशी खमंग पुरीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी मस्त फुगलेल्या आहेत, हो ना? आणि तितक्याच चविष्ट सुद्धा आहेत. एकदा बनवून पाहाल तर तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा बनवाल. या पुऱ्या बनवताना ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्यानुसारच बनवाव्या, तरच या पुऱ्या मस्त फुगतील. मी प्रीती प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कुरकुरीत आणि चविष्ट पुऱ्या बनविण्यासाठी मी इथे टरबूजमधील वरचा जो लालसर गर आहे तो काढून घेतलेला आहे आणि यामधील खालचा जो पांढरा भाग आहे तो आपण किसून घेणार आहोत. टरबूजच्या आतील शिल्लक पांढरा गर किसण्यासाठी मी इथे किसणी घेतलेली आहे आणि यावरची साल फेकून द्यायची आणि आतील जो गर आहे तो अशा पद्धतीने बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आतील पांढरा गर किसल्यानंतर वरची जी साल असते ती फेकून द्यायची आहे, त्याचा वापर करायचा नाही आहे. अशा प्रकारे टरबूजाच्या बऱ्याच फोडी मी इथे किसून घेतलेल्या आहे आणि त्यामधील पांढरा गर काढून घेतलेला आहे. हा गर आपण वाटीने मोजून घेणार आहोत. 1 वाटी मी किसलेला गर घेतलेला आहे. तो गर एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण पीठ तिंबून घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ टाकायचं. मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा फक्त लसणाचीच पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चमचा तीळ आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा ओवा हातावर रगडून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. यामध्ये तिखट किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकू शकता. तिखट चवीनुसार टाकावं. 1 चमचा जिरेपूड आणि धनेपूड टाकलेली. यामध्ये सर्व पिठाचे प्रमाण टाकणार आहे. मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. सर्व पीठ थोडं थोडं टाकून हे मिश्रण तिंबून घ्यायचं आणि मग लागल्यास पुन्हा थोडंसं पीठ ॲड करू शकता. एकदम न टाकता थोडं थोडं टाकावं. आता मी 2 चमचे बेसन टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा दही टाकून घेतलेलं आहे. यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. मी विसरल्यामुळे नंतर टाकलेलं आहे. सुरुवातीलाच टाकून घ्यावे, ही एक महत्त्वाची टीप आहे. यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे पोहे खायच्या चमच्यानी आणि सर्व मिश्रण अगदी घट्ट तिंबायचं आहे, कारण किसलेल्या गरमधून पुन्हा पाणी सुटते, त्यामुळे सर्व पीठ घट्ट तिंबावे, ही एक महत्त्वाची टीप आहे. सर्व पिठाचे मिश्रण मिक्स केल्यानंतर अजून आवश्यकता वाटल्यास थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यावं. माझं पीठ थोडंसं नरम वाटल्यामुळे पुन्हा मी इथे गव्हाचं पीठ टाकून पुन्हा हे पीठ तिंबून घेणार आहे. अजून थोडंसं हाताला चिटकत असेल तर 1 चमचा तेल टाकून पुन्हा सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आणि घट्ट पीठ तिंबून अशा पद्धतीने ज्या आकारामध्ये पुरी बनवायची आहे त्या आकाराचे पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यावे. अशा पद्धतीने काही पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. पॉलिथिनवर थोडंसं तेल लावून पिठाचा एक गोळा पॉलिथिनवर ठेवून पुन्हा त्यावरून पॉलिथिन टाकून लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे. पुरी पातळ लाटायची. सर्वात महत्त्वाची टीप, तेल चांगलं गरम झाल्यावर एक गोळी तेलात टाकून पाहिलेली आहे. वर तरंगत आहे म्हणजे तेल छान तापून तयार आहे. लाटलेली पातळ पुरी हातावर घेऊन तेल चांगलं गरम झाल्यानंतर पुरी तेलात टाकून घ्यावी. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवावी. तेल जास्तच गरम असेल तर गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करू शकता, पण मिडियम टू हाय फ्लेमवर कोणत्याही पुऱ्या तळून घ्याव्यात. पुरी तेलात टाकल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने दाबून घ्यावी, म्हणजे पुरी छान फुगते. पुरी फुगलेली आहे, दुसऱ्या बाजूने पलटून घेतलेली आहे आणि पुरीला पलटवताना 2 वेळेसच पलटवावे. जास्त वेळ पुरी पलटवली तर तेलकट होते आणि वातडसुद्धा होते. पुरी छान फुगलेली आणि तळली सुद्धा आहे. याला काढून एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. या पद्धतीने तळलेल्या पुऱ्या तेलकट होत नाही आणि क्रिस्पी सुद्धा होतात. पॉलिथिनवर थोडंसं तेल लावून पिठाचा एक गोळा पुन्हा पॉलिथिनवर ठेवून पुन्हा पॉलिथिनवर टाकून घेतलेले. बोटाच्या साहाय्याने अशा गोलाकारामध्ये पुरी लाटून घेऊ शकता किंवा वाटीच्या साहाय्याने गोलाकारामध्ये फिरून लाटून घेऊ शकता. पातळ पुरी लाटून घेतलेली आहे आणि पुन्हा तेल गरम झाल्यानंतर पुरी तेलात टाकून झाऱ्याच्या साहाय्याने दाबून घ्यायची. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवावी आणि एका साईडने तळल्याबरोबर दुसऱ्या साईडने पलटून दोन्ही बाजूंनी पुरीला तळून घेतलेली आहे. पुरी छान फुगलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे पुरी पात्र असेल तर पुरी पात्रामधून सुद्धा पुऱ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. या व्हिडिओप्रमाणेच पोह्यापासून पुरी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. पुरी बनवताना पुऱ्या तळताना ज्या काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या त्या लक्षात ठेवाव्या. या पुरीचं पीठ घट्टच तिंबावं. मीडियम टू हाय फ्लेमवरच या पुऱ्या तळून घ्याव्यात आणि पातळ लाटाव्यात. 2 वेळेसच पलटून या पुऱ्या तळून घ्याव्यात. या काही सर्व महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवाव्या. या पद्धतीने तळलेल्या पुऱ्या कुरकुरीत होतात आणि छान फुगतात सुद्धा. जर तुम्ही स्लो गॅसवर पुऱ्या तळल्या तर त्या
तेलकट होतील आणि वातडसुद्धा होतील. या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकतील. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.